सुख म्हणजे नक्की काय असतं मला सांगा. सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं. दान घेता नाही झोळी असावी रिकामी, दान घेता नाही झोळी असावी रिकामी, भरता भरता थोडी थोडी पुन्हा वाढलेली, भरता भरता थोडी थोडी पुन्हा वाढलेली. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं. देव देतो देवा छप्पर फाडून देतो, देव देतो देवा छप्पर फाडून देतो. हवंय नको